महाराज थोडस आठवण बाबा पहिले विचार करावं. यांना आपण हात खाली सुद्धा घ्यायला सांगितलं नाही, पण किती हुशार माणसं आहे असं वाटतं मला गावात जन्माला यावं. पण थोडस यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला ना नाना, थोडासा विचार, सगळे सण यांच्या बाजूने येतो. सगळे सण, मकर संक्रांतीचा सण आला कोणाच्या बाजूने येऊ? यांच्या बाजूने. नागपंचमीचा सण आला कोणाच्या बाजूनं? यांच्या बाजूनं. वटपौर्णिमेचा सण आला कुणाच्या बाजूनं? यांच्या बाजूनं. श्रावण महिन्यातली नागपंचमी आली कुणाच्या बाजूनं? यांच्या बाजूनं. दिवाळी सगळे आले कुणाच्या बाजूनं? आपल्या वाट्याला दोनच, गोळा शेंगा एवढंच आपल्या वाट्याला, बाकी काही नाही. जरा सावध व्हा, सावध. सेवा केली, अशी कोणी कृष्ण परमात्म्याची सेवा केली की त्या सेवेचा मोबदला म्हणून भगवान श्री कृष्ण परमात्मा त्यांचा सदैव साथीदार झाला. पहाते पांडव अखंड भगवंताचा त्यांना विसर नाही हो गड्या. बरं, भगवान श्री कृष्ण परमात्म्यांना अर्जुनाचं किती प्रेम आहे गड्या, किती प्रेम. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य परमार्थाचे करी तसे. आणि भगवान श्री कृष्ण परमात्म्याला रथाचं सारथ्य करावं. आपल्या पोराला सांगितलं, बाळा मला जरा भिगवणला जायचंय, गाडी धुतोस का? पोरगा म्हणतो तुझा हात मोडल्यात का? काय आपलंय महाराज. पण भगवान श्री कृष्ण परमात्मा अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतोय. काय झालं एक दिवशीचा प्रसंग. दुर्योधनाच्या घरी अधिक मासाच्या निमित्तानं दुर्वास मुनींनी 1 महिन्याभराची तपश्चर्या केली. पण तपश्चर्या झाल्यानंतर दुर्वास मुनींनी हात जोडले आणि दुर्योधनाला सांगितलं, मी तुझ्या सेवेच्या बळावरती प्रसन्न आहे, काय तुला मागायचंय ते माग. त्यावेळेस दुर्योधनानं सांगितलं, ऋषी पांडव अज्ञातवासात आहे, सूर्यनारायणाच्या प्रसन्नतेनं थाळी प्राप्त झाली तर त्यातून ते अन्नदान बाहेर करतात. पण तुम्ही निम्म्या रात्रीला पांडवांकडे जायचं आणि त्यांच्याकडे इच्छा भोजन मागायचं. नाही इच्छा भोजन देता आलं तर श्राप द्यायचा आणि त्यांना भस्मसात करायचं. विचार पक्का ठरला. निम्म्या रात्रीला दुर्वास मुनी आले, जाग केलं. कुणाला? पांडवांना जाग केलं. पांडव जागे झाले आणि जाग झाल्यानंतर श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत आदर तिथे केलं. ऋषी मुनींना बसवलं. ऋषी कस काय केलं? 5ही पांडवांना सांगितलं, ऐका, मला तुमच्याकडून आता या क्षणाला इच्छा भोजन पाहिजे. 5ही पांडवांनी डोक्याला हात लावला, अरे भगवान श्री सूर्यनारायणाच्या प्रसन्नतेनं आम्हाला थाळी प्राप्त झाली, पण सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत त्यातून अन्न बाहेर पडते, आता कसं काय करायचं? या विचाराने प्रगल्भित झाले. काय करावं काही सुचेना, काय करावं काही सुचेना. तेवढ्या सगळ्यांनी विचार पक्का केला आणि द्रौपदी मातेला बोलवलं. द्रौपदीला सांगितलं, अगं दुर्वास मुनी आले, एकटे नाही 60,000 शिष्य घेऊन आले, त्यांच्या भोजनाची व्यवस्था करा. द्रौपदी मातेनं सांगितलं, काही काळजी करू नका, मी त्यांच्या भोजनाची व्यवस्था करते. आणि आपली दुर्पदा असते, आपली दुर्पदा म्हणजे असते, लोक जेवायला 2 मिनिटात पिठलं करते, 3 ओट्याची एकच भाकरी नाही भाकऱ्या करते.
बुवा लोक अशी जेवायला घालते आणि बाजूला काढते, आपली द्रौपदा म्हणली असते. पण त्या द्रौपदी मातेनं काय केलं हो? गॅस पेटवला नाही, स्टोल पेटवला नाही, तुळशी वृंदावना जवळ गेली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला हाक मारली. कोठे कुंतला